पूर्व भागातील मानाचा ताता गणपती मंडळातर्फे आधारस्तंभ मुरलीधर आरकाल व विश्वस्त उमेश मामड्याल यांच्या मार्गदर्शनाखाली साबळे नेत्र हॉस्पिटल आणि गुजराती मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आशया आरकाल यांच्या स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे बुधवारी 15 जुलै रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अत्याधुनिक मशीनद्वारे मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि रक्तदान शिबिर संपन्न करण्यात आले। आमदार विजयकुमार देशमुख यांचे सत्कार करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली। नगरसेवक अमर पुदाले, मुकेश मेहता, मंडळाचे विश्वस्त सत्यनारायण आरकाल, संदीप कन्हा, अध्यक्ष बालाजी आरकाल व उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप संगा, अशोक इंदापुरे, श्रीनिवास रिकमल्ले, लक्ष्मीकांत दंडी तसेच राजेश पातूर, महेश कोंडले, अंबादास अधेली, जगन्नाथ दारा, राकेश पुंजाल आदी उपस्थित होते। या उपक्रमात जवळपास 227 लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला।